या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साज लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। कोकणात उद्धव ठाकरेंची धडाडली तोफ। गद्दार सरकार कोकणला लुटायला निघालंय, विनायक राऊतांचा घणाघात। आणि कणकवलीत 8 दिवस पुरेल एवढा पाणीसाठा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूयात सविस्तर बातम्या। आता पर्याय नाही, विनाशकारी प्रकल्पांविरोधात रस्त्यावरची लढाई लढावी लागेल अशा परखड भावना पर्यावरणवादी कार्यकर्ते शशी सोनवणे यांनी व्यक्त केली। समृद्धी म्हटलं की आम्हाला मुंबई नागपूर दिसतो, दुसरं काही दिसतच नाही। आणि ते असे रखरखत आधीच दुष्काळ, त्यात हा 13वा महिना, अशी परिस्थिती तिकडे झालेली। आता ते कुठं सांगतो, बीडमध्ये 2 वर्षापूर्वी पर्यावरण विषयक एका बैठकीला मी गेलो होतो आणि तिथं एक MD डॉक्टर यांच्या घरच्यांनी चहा पाण्याला बोलतो, चांगले डॉक्टर पर्यावरण। त्या डॉक्टरांनी त्यांच्या बंगल्याच्या गच्चीवरती सर्व जैविक विविधता दर्शवणारे एक अतिशय सुंदर जंगल, म्हणजे जाताना सुद्धा वाहून विकून लागत असं टेरेसवरती घरी बनवलं। आता बीडमध्ये रखरखत ऊन, दुष्काळ काहीच नाही, त्या वाळवंटामध्ये एक प्रकारे वयाचे सारखे जंगलाचं पिकं खूप छान वाटत। आम्हाला आता जेवढे धोरण राबवणारी बनवणारी माणसं आहेत ती अशी बेट दाखवतात आणि आम्ही त्या बेटांकडे बघून बाकीच्या सगळ्या नुकसानाकडे दुर्लक्ष करतो। तेव्हा आपल्याला थोडंसं जागरूक राहावं। मग पॅरलली आपल्याला काय करावं लागेल समांतर। आता इथं काही प्रयोग झालेले इथं मांडण्यात आले, इकोटुरिझमच्या संदर्भातले किंवा पर्यावरण केंद्रीय असे शेती विकासाचे, ग्रामीण विकासाचे, ही सुद्धा वेगळी बेट आहे। ह्या बेटांना आपल्याला हे बिंदू आपल्याला जोडावे लागतात। कारण अशाच प्रकारचे प्रयोग पालघर जिल्ह्यात चालू, जवळ महाडा पट्ट्यामध्ये अशाच प्रकारचे प्रयोग रत्नागिरीत चालू, हे जिथे जिथे चालू आहे त्या सर्वांना आपल्याला जोडावं लागतं। विकासवादी दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने त्यांनी स्पेशल इकॉनॉमिक झोन, नंतर कॉरिडोर अशी एक दृष्टी ठेवली आणि सगळं उघडून काढायचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने आपल्यासारख्या मंडळींनी सुद्धा पर्याय उभं करत असताना असे जे वैकल्पिक प्रयोग चालू आहेत त्या प्रयोगांना आपल्याला एका मंचावरती एकत्रितपणे अनुभवाचं देवाणघेवाण करण्यासाठी एकत्र आणलं पाहिजे आणि त्यातून एक समग्र दृष्टी, समग्र पर्यायी प्लॅन विकासाचा आपला तो आपल्याला बनवता आला पाहिजे। तो बनवण्याचा एक प्रयत्न हा शाश्वत कोकण पाहिजे। याच्यामध्ये आपण कदाचित असं वाटू शकतं की तुम्ही कोण, तुमच्याकडे काय काय आपला म्हणाला लागेल, आम्हीच, आमच्याकडे बरंच आहे, फक्त ते आम्हाला उमजलेलं नाही, हा आमचा प्रॉब्लेम। त्या लोकशाहीमध्ये लोक नाही का, सगळी शाहीच आहे ना, लोक कुठे, चर्चा कुठे? मग आम्हाला एक गारण कोणाला कशाला मांडत जायचं? आता हे गारण मांडणं आम्ही बंद करतो। आम्ही खूप आंदोलनामध्ये खूप गारणे मांडली, बुलेट ट्रेन नको, बुलेट ट्रेन येणार, वाढवून नको, वाढवून नंतर येणार, रिफायनरी नको, रिफायनरी लागणार। आता गारणाला येऊच देणार नाही, आमच्या भागात बनवूच देणार नाही, या भूमिकेत आपल्याला राहावं लागेल एक। आणि दुसऱ्या बाजूला आमच्या विकासाच्या वाटा आम्ही ठरवू आणि लोक मिळून जेव्हा ठरवतात तेव्हा समांतर अनेक गोष्टी घडून येतात, ज्याचा दबाव पॉलिसी मेकर्सवरती आपोआप बनतो। हा एक भाग झाला। दुसरा भाग आणखी महत्वाकांक्षी होऊन पॉलिसी मेकर्स हे आपल्याचेच असले पाहिजे। जसं मला लहानपणी शिक्षणामध्ये शिकवतानाच माझ्या परिसराचा भूगोल, माझ्या परिसरातला इतिहास, माझी संस्कृती जर मला शिकवली असती तर माझे पाय माझ्या जमिनीवरच राहिले असते, बेदखल झालो नसतो। त्या
त्याच पद्धतीने नियोजन करणारे, धोरण ठरवणारे, डोकी जेवढे आहेत, हात जेवढे ते सुद्धा आमचेच असले पाहिजे असा आता निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. ती नुरा कुस्ती जी चाललेली असते टीव्ही चॅनल्स वरती, ती नुरा कुस्त्यात आपल्याला बंद केली पाहिजे की हे नाही तुमचे हा वारी का तो वारी हे नको, आमचं काय. आणि आम्ही जे म्हणतो त्याच पद्धतीने चालेल. आणि हे दिवस आलेले आहेत, पर्याय नाही. पण पर्याय मग मरण आहे. बघतोय आपण त्या बेल्टाची जी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीचा आता झालं आता की पाणी तापलंय, बेडूक आतमध्ये उकळायची वाट बघतात, उकळणारच आहे. कोणीतरी गॅस बंद केला पाहिजे, ते शिजून जाणार, उडी तर मारता येणार नाही. तर गॅस बंद केला पाहिजे, हा पहिला टप्पा आहे. आणि मुळातच त्या टप्प्यामध्ये तसं मिळून राहता कामा नये, त्याला निसर्गात राहू द्या, त्याच्या नैसर्गिक टप्प्यात आपल्याला जगता आलं पाहिजे असा पर्याय उभा करा. म्हणून ही जी चर्चा चालते तुम्ही फक्त आंदोलन करा, पर्यायाची चर्चा करा, पर्याय बदल हे टोक चालू. आता आपण पर्याय उभा करू, कोण मॉडेल उभं करू, काहीतरी दिसणार आणि मग त्यापासून सगळं प्रेरणा घेतील आणि बनवून तो व्यवस्थेने आपल्याला दिले रोल मॉडेल. रायगड सिटी बघितला, रायगड सिटी तेवढंच आहे, आजूबाजूला काहीच नाही, रेल्वे बाजारच राहिला, आजूबाजूला काहीच नाही. आणि ते दाखवून आमची लूट आहे लक्षात. तर त्यांचे तसले रोल मॉडेल चालणारे त्या ट्रॅप मध्ये आम्हाला अडकायचं. त्यामुळे हे दोन्ही गोष्टी हातात हात घालून चालतात. जो विनाशकारी प्रकल्प, विनाश नीती या निसर्गाची हानी करणारे आपल्यावरती लादले जातील, त्याच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई ही आपल्याला लढावीच लागेल. कायद्याची लढाई आपल्याला कायदेशीरपणे लढावीच लागेल, याला पर्याय नाही. आणि लढत असताना मग जे मुळात आमचं आहेच त्याचं जतन, संवर्धन आणि त्याचा विकास हे सायमल्टेनियस एकाच वेळी आपल्याला ते करत जावं. म्हणून मग शाश्वत कोकण परिषद म्हणून असा प्रयोग घ्या की इथं झेंडा काढा घेऊन जिंदाबाद गोदाबाद करणारा कार्यकर्ता रस्त्यावर राहा पाहिजे, पण त्याच्या जोडीला पर्यायासाठी दिवस रात्र शांतपणे अदृश्य राहून काम करणारा एक मोठा समूह जोडीला उभा राहायला पाहिजे. कारण तो कन्सेप्ट होता आणि हे काय आपल्याला नवीन नाही. स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये गांधीजींनी हाच म्हणत होते स्वदेशी. आणि बघा ना उभराटा झाला की तेव्हा आमचा कच्चा माल उचलून मॅन्चेस्टरला जात होता आणि आम्ही मागणी करत होतो की ते मॅन्चेस्टरला का जात आहे, आमचं आम्ही का निर्माण करतो स्वदेशी. आज जागतिक पातळीवर झालेलं ते की ग्लोबल वॉर्मिंगच्या कॉन्टेक्स्टमध्ये युरोपीय देशांनी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग बंद करून टाकलं आणि जे विनाशकारी मॅन्युफॅक्चरिंग वगैरे आहे ते सर्व चीन आणि भारतासारख्या देशांमध्ये लागले. आता तुम्ही बनवा वा स्वदेशी, वा आत्मनिर्भर, मेक इन इंडिया, आम्हाला ते नाही. मेक इन इंडिया, मेक फॉर इंडिया, मेड इन इंडिया, आपल्याला ही पर्याय आता उभे करावे लागेल. त्याच्यासाठीचा हा जो आपला कोकणाचा परिसर याचं एक विजन आपल्याला येत्या दिवसांमध्ये बनवत आहे. तो बनवण्याच्या प्रक्रियेचा भाग आजची सावंतवाडीतली सभा. मुंबईतली भेटलो, वसईतली भेटलो, हा सावंतवाडीत भेटलो, पुढे रत्नागिरी आणखी इतर ठिकाणी भेटू. त्याही पुढे जाऊन येत्या दिवसांमध्ये असे जे एक्सपर्ट्स आहेत त्यांचा काय विषयांच्या संदर्भामध्ये थोडासा अभ्यास आहे अशा सर्व मंडळींना किमान 2 दिवसासाठी तरी आपण एकत्र एका ठिकाणी बसूया आणि असा एक सिलसिला बनवू. आणखी थोडंसं राजकीय भाषेत बोलायचं झालं ते इंग्रजांच्या काळात पत्रित सरकार उभं राहिलं होतं. आम्हाला स्वातंत्र्य नव्हतं पण सातारा सांगली पट्ट्यामध्ये पत्रित सरकार उभं राहिलं होतं की आम्ही इंग्रजांचं मानतच नाही आणि आमचा कारभार करून जातो. आम्हाला सुद्धा आता त्या दिशेला गेलं पाहिजे. तर आम्ही मानत नाही नको म्हणूया आता, कारण आता ते सगळं संविधान वगैरे सगळं ते बदलू हळूहळू. पण आम्हाला आमचा विकास, आमची दृष्टी, आमचा निसर्ग कसा टिकवायचा आहे ते आम्ही आमच्या मेहनतीने, आमच्या पद्धतीने विचार करून त्याचा एक आराखडा
आम्ही बघू. कालपर्यंत आमची एक मागणी होती, कुठे काय होती आंदोलन करता म्हणून एमएमआरचे सगळे डेव्हलपमेंटच्या संदर्भात आम्ही हातकरी ते देत होतो. आम्ही मागणी काय करत होतो, 28,000 वैयक्तिक खर्च मी नोंदवल्या तुम्ही सुनावणी केली त्याच्याकडे अपेक्षा करत होतो. ते आमच्या खर्च ऐकून घेतली. आता ही तुटे आता तुझ्याकडे हरकतच नोंदवते म्हणजे टेक्निकल नाही म्हणत मी का नोंदवतोय, मी माझा आराखडा मीच बनवतो. माझा रत्नागिरी जिल्ह्याचा विकास इथल्या भूगोलाच्या संदर्भामध्ये, इथल्या पर्यावरणाच्या अनुषंगाने, इथल्या जैवविविधतेच्या अनुषंगाने आणि इथल्या कोकणी माणसाच्या भूमिकेतून असा मला करायचा आहे. आमचा तू बोल, तू मान्य करतोस की नाही, नसेल गेट आउट, आम्ही दुसरा बसतो. हे असर्शन आपल्याला आता या पुस्तकात करावं. आम्ही तुला नाही केलं हा वरून दिल्लीत आलेला, दिल्लीश्वरांच्या आशीर्वादाने आलेला हा प्रकल्प आम्हाला उद्योग नको आणि आम्ही आता नाही म्हणणार नाही. आम्ही आमचं म्हणतो, आम्ही हे करतोय, तू त्याच्या सहकार्य करतो तर ठीक, नाही करतो तर गप्प बस, नाही गप्प बसत तर बाबा. ही भाषा, हे असर्शन या पुढच्या काळात आपल्याला करत जावं लागेल. आणि आपण जरी नाही केलं तर चळवळीचा माझा अनुभव असा आहे की पॉलिटिकल व्हॅक्यूम मध्येच जास्त काळ टिकत असतो. तुम्ही नाही केलं दुसरे येतात, नवी पिढी तुमची नाही, ते नवी पिढी मग त्या पद्धतीने कर. आपल्याला आता कळतंय आपण सजगपणे करूया. रिॲक्शन होऊन करण्यामध्ये फार मजा नसते, सजगपणे करण्यामध्ये काहीतरी सकारात्मक घडत असतं. तर तो घडण्याचा हा आपला सर्वांचा प्रयत्न आहे. पालघर, ठाणे, मुंबईचे दोन्ही जिल्हे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा अखंड कोकण आपल्याला कोकणी माणसाच्या अस्तित्वासाठी, अस्मितेसाठी, कोकणाच्या जैवविविधतेसाठी आणि कोकणाची संस्कृतीसाठी आपल्याला सर्वांना मिळून हा प्रयत्न करायचा आहे. त्या प्रयत्नाचा भाग म्हणून ही शाश्वत कोकण परिषद आहे. मला इथं बोलल्याबद्दल गेल्या 20-25 वर्षामध्ये चळवळीचे जे आपले मुद्दे आहेत ते मागे वळून वेळ फार कमी, मी फक्त एक आढावा घेत होतो. आता मागच्या 50, 60, 70, 80 वर्षांमध्ये आंदोलनाचे विषय हे सामाजिक न्यायाचे, काहीतरी मागणी करण्याचे, विकासापासून वंचित राहिलेल्या घटकांचे आम्ही वंचित आहोत, परिवाराबाहेर आहोत आणि आम्हालाही आमचा वाटा मिळाला पाहिजे अशा आशयाचे. पण मागच्या 25-30 वर्षापासूनचे सर्व आंदोलनाचे विषयांकडे तुम्ही बघा, ते सर्व आंदोलनाचा सूर हा वेगळा आहे. तो मागणारा नाही, तो नाकारणारा. तो तुझा विकास तुझ्याकडे ठेवून मला देऊ नको, मला नाही पाहिजे तुझा विकास. आणि माझ्यासारख्यांचा ज्या ज्या आंदोलनाशी संबंध आला ते साधारण त्याच प्रकारचे. तर ते 2007चं स्पेशल इकॉनॉमिक झोन एक्सिडेंटच्या लढाई असो रायगडच्या, किंवा 2008 पुण्याजवळ डाऊ केमिकल्सची रासायनिक कंपनी आली, जिचा प्रकल्प आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून उधळून टाकला, म्हणजे हिंसा केली. ठीक आहे, हिंसू देवारी तिथे पैदानाचे काम असं म्हणत आणि आम्ही तो उद्योग केला. ते काय, आम्हाला घातक रासायनिक उद्योग आमच्या परिसरात नको आणि आम्हाला सांगण्यात काय येतं, विकासाच्या नावाखाली, रोजगाराच्या नावाखाली हे प्रकल्प महत्वाचे आणले गेले पाहिजे. कोणासाठी? तुमच्यासाठी. तुम्ही काय म्हणतात, आम्हाला नको. हे मागच्या 25-30 वर्षातलं आंदोलनाचं स्वरूप. आणि हे फक्त कोकणातच नाही, ते संबंध देशभरात. आणि आता हळूहळू बघतो मी सगळीकडे जगात सगळीकडे तेच आहे. अमेझॉनच्या जंगलापासून ते आफ्रिकेपर्यंत एक सगळं आपल्याला उभं राहताना दिसते. थोडक्यात ग्लोबल वॉर्मिंग किंवा क्लायमेट क्रायसिस हे विषय मानव निर्मित आहेत आणि मानव निर्मित म्हणण्यापेक्षाही या व्यवस्थेने दिलेले आहेत. आणि ही व्यवस्था भांडवली व्यवस्थेने आणलेला आहे. तिला आता नाकारायची वेळ आलेली आहे. हे ज्यांना ज्यांना समजतंय ते जाणीवपूर्वक या विरोधामध्ये लढतात. त्या लढाईचा भाग आपण सर्वजण आहोत. हे झालं नाकारण्याचा. आता उल्लेख झाला कोकणाचा. कोकणातले सर्व जिल्हे घ्या,
पण पालघर पासून ते सिंधुदुर्ग पर्यंतचा अख्खा पट्टा आपण जर मुंबईसह पकडला तर सागरी, डोंगरी आणि नागरी असे क्षेत्र, यामध्ये आपण एका सेन्सिटिव्ह झोन मध्ये आहोत हे आपल्याला जेवढं जाणवतंय तेवढं पॉलिसी मेकर्सना जाणवत नाही, किंवा त्यांच्या दृष्टीने हे सर्व रिसोर्सेस आहे. आणि रिसोर्स हा शब्द फार खतरनाक आहे. म्हणजे माणसाचं सुद्धा रिसोर्स करून टाकले, ह्युमन रिसोर्स, निसर्गाचे रिसोर्स करून टाकले, नॅचरल रिसोर्स, ज्याला तुम्ही एक्सप्लॉइटच केलं पाहिजे, त्याच्यापासून तुम्ही नफा कमवलाच पाहिजे. म्हणून प्रत्येक धोरण, प्रत्येक आराखडा बनताना यातनं मला काय भेटेल, म्हणजे नागरी परिसराबद्दल कुठल्याही विकास आराखडा बनताना विषय कुठला येतो, एकासाठी वाढेल, त्याचा टीडीआरचा काय विषय असेल, एवढंच. त्या शहरांच्या नियोजनामध्ये लागणारं पाणी कसं येऊ शकतं, किती उपलब्ध आहे, कुठून आणता येईल, त्याचा काही विचार नाही. पण ते सोडून द्या. शहरांच्या आराखड्यांमध्ये तुम्ही शहरीकरण केल्यानंतर निर्माण होणारा कचरा याचं काय नियोजन असेल त्याची काही चर्चा नसते. याचे उत्तम उदाहरण मीराभांजन मार्ग पालिका आहे. त्याच्यामध्ये कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात मी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये मी तडीपार झालो आणि कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड बंद करा म्हणून. आणि कचरा कुठे येतो, गावात. मी म्हणतो कचरा शहरात असतो, निर्माण होतो, टाकला जातो तो बाजूच्या शहराच्या गावांमध्ये. गाव म्हणतं आमच्या गावात कचरा आणू नका, तर ते चालत नाही, कारण विकासासाठी ते गरजेचं असतं. मग त्यावेळेला मी गोष्ट दिली, तुमचा कचरा तुमच्याकडे, आमचा कचरा आमच्याकडे. गावाचा कचरा बायोडिग्रेडेबल आहे, म्हणजे मासेमारीची गावं एवढी आहेत तर अजून तरी बऱ्यापैकी प्रमाणात गावं हे बायोडिग्रेडेबल कचरा निर्माण करतात आणि त्याचा फायदा होतो, नुकसान होत नाही, नुकसान होत नाही. शहराचं तसं नाही. एक मी उदाहरण म्हणून देतोय की विकासाची दृष्टी उफराटी हे आधी आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. निवडणुकीचा काळ आहे, राजकारणामध्ये भाषण करायचं नसतं, पण मला ते 2018च्या विधानसभा निवडणुकीत तिथून एक घोषणा आली जी राजकीय पक्षांनी गुजरातीत होती, विकास गांडो तयोचे, म्हणजे विकास वेळा झाला. आता विकास बरोबर वेळा झाला हे आपण स्वीकारलं पाहिजे. वेळेपणा एकदा स्वीकार झाला की हे वेळ झालेला आहे, तर मग मानसोपचार तज्ञ वगैरे सगळ्या मंडळीला आपण जोडून घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी उपाययोजना करून त्याला लाईनवर आणू शकतो. पण माझी लाईनच बरोबर आहे, मी सरळ मागे असं जर प्रयत्न करून चालत असेल तर तिथून उत्तर आपल्याला सापडत नाही. आणि आता विकासाची जी धोरणं आतापर्यंत राबवली गेलेली आहेत, आता जी नागरी जात आहे ती सर्वच्या सर्व स्थानिक भूमिपुत्राला उद्ध्वस्त करणारी आहे, स्थानिक निसर्गाला उद्ध्वस्त करणारी आहे. मी दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या विरोधात अगदी हरियाणा, राजस्थान, गुजरात आणि आपला पालघरचा पट्टा महाराष्ट्र आणि रायगड पर्यंत या सगळ्यांकडे बघत आलो. रस्ता बनला, उद्ध्वस्त झाला, विकास नाही. आणि मग आता त्या टेन्शन त्याच्या सध्याचे इशारा केला MSRTCचा जो काय हायवे बनतो, आमचा मुंबई गोवा हायवे बनला, टेन्शनचं काम आहे की आता चिंता वाढत जाणार. कोकण रेल्वे बनली, चिंता वाढली, सोय झाली, मग आता असं वाटायला लागले की गैरसोय बरी होती, गैरसोय परवडली, पण ही सोय नको अशी म्हणण्याची पाळी सर्वांवरती आलेली आहे. अशा वेळेला मग एक व्यापक दृष्टिकोन घेऊन आपल्याला समृद्धीचा विचार करावा. समृद्धी हा समृद्धी हायवे नव्हे, शब्दांचे शब्दावली सुद्धा यांनी बदलून टाकले, शब्दांचे अर्थ सुद्धा बदलून टाकले. कणकवली शहराला पुढील 8 दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा उपलब्ध आहे. कणकवली शहराला पाण्याचा तुटवडा भासू नये यासाठी नगरपंचायत मुख्याधिकारी पारितोष कंकाळ यांनी शिवडाव धरणाचं पाणी सोडावं यासाठी पत्रावर केलं आहे. कणकवलीकरां शहरासाठी पुढील 8 दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे आणि यासाठी उपाययोजना म्हणून नगरपंचायत प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे. कारण नगरपंचायतने धरण आहे जे शिवडाव धरणाचं पाणी आहे ते सोडण्यासाठी पत्रव्यवहार केलेले आहेत असं एकंदरीत माहिती आपल्याला कणकवली मुख्याधिकारी पारितोष कंकाळ यांनी दिलेली आहे. आणि तोपर्यंत आपण सध्या कणकवलीकरांना भविष्यात पाणी टंचाई भासू नये यासाठी येथे जो हा जो जॅकवेल आहे, या नदीवर जो जॅकवेल आहे इथे
जो पाणी आपण आहे शिल्लक ते दाखवतो आणि तिथला जो गाळ आहे तो काढला जात आहे आणि गाळ काढून पुढच्या भविष्यात आपल्याला पाणी टंचाई भासू नये यासाठी हे पूर्व नियोजन हे नगरपंचायतचं आपल्याला दिसत आहे। आपण पाहतोय की पुढील 8 दिवस फक्त पाणी पुरेल एवढाच पाणीसाठा सध्या या पात्रामध्ये शिल्लक आहे। येथूनच जे पाणी आहे ते ओढलं जातं, जी मोटर आहे तिथून ओढलं जातं आणि तिथून पाणी ते वरती टाकीमध्ये जातं, तिथे फिल्टर होतं आणि त्यानंतर विभाजन केलं जातं कणकवली शहरातल्या पाण्याचं। आणि सध्याच्या परिस्थितीत हे फक्त 8 दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा इथे शिल्लक आहे। आपण या नदीपात्रात आहोत, जी गड नदी आहे या पात्रामध्ये आहोत आणि बघतोय की उन्हाचे तापमान जास्त असल्यामुळे लवकरात लवकर हे पाणी कमी होत आहे। मागील काही दिवसापूर्वी बघितलं की पाणी लवकरात लवकर कमी होत आहे, कारण दिवसाला कणकवली शहराला 30 लाख लिटर पाणी लागते आणि त्यामुळे हा जो पाणीसाठा आहे तो पुढील 7 ते 8 दिवस पुरेल एवढाच आहे। त्यामुळे आपल्याला पाणी जपून वापरावं लागेल, कणकवली शहरवासियांना पाणी जपून वापरावं लागेल एवढंच आता सध्या दिसत आहे। आणि जर समजा धरणाचं पाणी पाठपुरावा करून लवकर सोडलं तर आपल्याला इथे येण्यासाठी 4 ते 5 दिवस लागतात आणि त्यामुळे जर समजा इथलं पाणी संपलं तर पाणी टंचाईचा सामना देखील कणकवली शहरवासियांना करावा लागू शकतो। त्यामुळे कुठे ना कुठेतरी पाणी जपून वापरण्याची एकंदरीत गरज आहे। उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली। देवगड येथील देवगड निपाणी महामार्गावरती देवगड जामसंडे तळे बाजार येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत आहे। अरुंद रस्ते असल्यामुळे या देवगड येथील मुख्य बाजारपेठांमध्ये वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावरती होत आहे। दुतर्फा बेशिस्त वाहने पार्किंग करून ठेवली जातात, त्यामुळे येथील नगरपंचायत पोलिसांकडून वाहन चालकांना शिस्त लावण्याची गरज आहे। देवगड जामसंडे तसंच तळे बाजार मुख्य बाजारपेठेत सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे। मुळातच अरुंद रस्त्यांच्या दुतर्फा अस्ताव्यस्त लावलेली वाहने, दुकानांचे फलक यामुळे 2 वाहने समोरासमोर आल्यावरती त्यांना बाजू देताना अडचण होते। याबाबत नगरपंचायत आणि पोलिसांनी लक्ष घालून वाहतुकीला शिस्त लावणं गरजेचं आहे। देवगडची ओळख असलेला हापूस आंबा या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे, त्यामुळे पर्यटक रस्त्याच्या दुतर्फा अस्ताव्यस्त वाहने उभे करून दुकानांमध्ये आंबा खरेदी करण्यासाठी जात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे। माझं नाव तुकाराम महादेव कुरकर, गाव चिखलगाव, वय 85। पक्षाने आघाडी बनवल्यामुळे आम्ही आज उद्धव साहेबांच्या सभेला जात आहोत। आतापर्यंत काँग्रेस पक्षाकडून जवळजवळ आम्ही 20 कोटी रुपये आमच्या गावात विकासासाठी आणलेले। अशा तऱ्हेने आमचा हा प्रवास चालू आहे। किती वर्ष तुम्ही या पक्षामध्ये आहात? 50 वर्ष। आघाडी बनवण्याचं कारण एकच आहे की हा संपूर्ण एक कुटुंब, संघटना ही मोदी साहेबांनी शिल्लक ठेवलेली नाही। कुटुंब जे एक असतं संघटनेने, ते फोडण्याचं काम भाजप सरकारने केलेलं आणि त्याच्यासाठी या आघाडी बनवण्याचं कारण एकच येतो आहे। असं जर झालं तर एका आमचं काय, पण आमच्या मुलांच्यात सुद्धा एकीकरण राहणार नाही। त्याच्यात तिकडे वडेत बसणार फक्त, आणि संपूर्ण महाराष्ट्र एकदम आतापर्यंत जगामध्ये मुंबई ही जगाची राजधानी होती, जगाची राजधानी। संपूर्ण देशातील लोक मुंबईला आहेत, ती त्यांना संपूर्णपणे खिळखिळीत करायचे। ज्या वेळेला मोरारजींनी जी काही त्यांची स्वप्न होती, मोरारजी देसाई, ती स्वप्न त्यांना साकार करता आले नव्हते, त्याच्यासाठी मोरारजीने 104 लोकांचा हुतात्मे घेतलेले आणि तोच विषय मनात घेऊन मोदी सरकारने आणि शहाने हा विचार केला
आणि खोटं बोलून राज्यकारभार केला. प्रत्येक माणसाच्या खात्यावर 15 लाख रुपये देणार, त्याच्यासाठी 0 नंबरची खाती खोला बँकेमध्ये. मी महाराष्ट्र बँकेत गेलो, त्या ठिकाणी महाराष्ट्र बँकेने सांगितलं की आमच्याकडे आता बुकं संपलेली आहे, आमच्याकडं कारभार संपला. म्हणून बँक ऑफ इंडियामध्ये गेलो, तिथं मी मॅनेजरचे भेटलो, त्यांच्याकडून मी 50 फॉर्म पहिले घेतले हे खाते खोलण्यासाठी. ते संपल्यानंतर परत 50 फॉर्म आणले. म्हणजे माझ्या गावामध्ये मी 100 खाती बँक ऑफ इंडिया राजापूर या शाखेचं मी त्यावेळेस फॉर्म भरलेले. 1500 रुपयाच्या ऐवजी गेल्या वर्षापासून या 2 वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी 2 महिन्याने 1 हप्ता म्हणजे 2000 रुपये द्यायचं तेवढंच दिलं. ते सुद्धा आता आधार कार्ड अपडेट न केल्यामुळे संपूर्ण कारभार तिकडं बंद ठेवला. का तर तुमची कॅनव्हसी करा, आधार कार्डला लिंक करा, हा प्रकार पुढे आणला आणि अजूनही लोकांना ते 2000 रुपये मिळत नाही आहे. ही स्थिती तयार केली. पहिलं महाराष्ट्रातली रिझर्व्ह बँक गुजरातला घेऊन गेली. ही मोदी सरकारची जी मोरारजी देसाईंची जी स्वप्न होती ती त्यांनी पूर्ण करण्याचा ध्येय केला. अजूनही मुंबईचे धंदे हे गुजरातमध्येच नेले. अशा तऱ्हेने त्यांचा हा कारभार, त्यांची ही स्वप्नपूर्वीची ते पुरं करत आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर ते पांघरून घालत आहेत. पण नेते मंडळींचं कोणाचंही याच्यावर नजर नाही. फडणवीस त्या दिवशी मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे आणि तोच त्याने साधन केलं आणि फडणवीसने त्याच्यावर सही केलेली. ही बँक रिझर्व्ह बँक गुजरातमध्ये जाण्याचं आज ते का बोलू शकत नाहीत. काँग्रेसने जर केलं असतं तर फडणवीस रोडवर आला असता. शाश्वत कोकण बनवण्यासाठी एक होऊन काम करू असं आवाहन कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे यांनी केलं आहे. त्यांना सुद्धा अशा पद्धतीचा विकास नको आहे. त्यांना सुद्धा आज गावामध्ये काय चाललंय याची जाणीव आहे. तर अशा लोकांना घेऊन आपल्याला तिकडे काही कन्स्ट्रक्टिव्ह कामं करायची आहेत. आम्ही तिथे वेंगुर्ला तालुक्यामध्ये तुळस या गावामध्ये एक कम्युनिटी लिव्हिंग सेंटर चालू करतो, ज्या ठिकाणी तुम्ही येऊन तुमच्या वेळेनुसार व्हॉलेंटिअरिंग करू शकता. त्या ठिकाणी आम्ही कोकणातली जी काही स्थानिक जीवनशैली आहे त्याला घेऊन काही वर्कशॉप घेणार आहोत. आज आपण बघतोय की जो तो हे वाचवा, कासव वाचवा कोकणातले किंवा अजून कोणते लोक काताशिल्प वाचवा, पक्षी प्रेमी गट. पण ज्यावेळेस कोकणाबद्दल स्टँड घ्यायची वेळ येते त्यावेळी या कुठलाही हा पक्षी प्रेमी काही येत नाही. त्यांना एक पर्टिक्युलर पक्षाची स्पेसिसमध्ये इंटरेस्ट असतो, त्यांना इथल्या लाईव्हलीहूडमध्ये इथल्या जीवनशैलीमध्ये इंटरेस्ट नाही आहे असं मला कुठेतरी दिसून येत आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो कोकण वाचवायचा आहे तो आपल्या जीवनशैलीतून वाचवतानाच आपल्याला एक थर्ड सेन्स असा असायला पाहिजे की या आपल्या कोकणामध्ये येणारे जे काही प्रकल्प असतील ते थांबवण्यासाठी आपल्याला आपला जो युथ आहे त्याला अवेअर करण्याची गरज आहे. खूप वाईट वाटतं ज्यावेळेस आमचा इतका क्रिएटिव्ह युथ ज्या कोकणाला 6 भारतरत्न लाभले असं म्हणतो, ज्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये प्रचंड मोठी नावं चित्रे खानोलकरांपासून पाडगावकरांपर्यंत फार मोठी माणसे या सावंतवाडी वेंगुर्ल्याने या भारत भूमीला दिली. त्या भागातली युथ जो आहे तो शनिवार रविवार ती बॅट घेऊन तो IPLचे मॅचेस भरवतो, तो राजकारणाच्या मागे धावतो. तो अशा पद्धतीने जे काही आज आपण बघतोय की गोव्याचा एक पार्टी कल्चर कोकणामध्ये येत आहे. सावंतवाडी हा जो शहर आहे या शहरातला तरुण आज कुठच्या दिशेने जातो ते आपल्याला दिसतंय. या सावंतवाडीतून ज्या तेरेकोल नदीचा उगम होतो, ज्या नदीला आमच्या गावामध्ये त्या भावड्याच्या गावामध्ये भावनेची कोंड म्हणून पुसतात, त्या कोंडीत सगळ्या सावंतवाडीचा कचरा जातो. या अशा पद्धतीने हा जो आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे वागणं आहे पर्यावरणाला घेऊन किंवा जीवनशैलीला घेऊन त्यावरती आधारित आपल्याला काही इन फ्युचर अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यायचे आहेत. ते कार्यक्रम अशा हॉलमध्ये नसतील, असेही कार्यक्रम आपण घेणार आहोत वेगवेगळ्या भागांमध्ये, पण ते कार्यक्रम आपले प्रत्यक्षात गावांमध्ये असतील. मागे एक आपले मित्र बसले प्रणय राऊत म्हणून, त्यांनी हल्ली एक राखंडा नावाचं एक खूप सुंदर नाटक बसवलंय आणि ते कोकणाचा जो खरा राखंडा
म्हणजे काहीतरी तुम्ही रात्री जंगलात गेला आणि पाठसून कोणतरी वेतोबा येतो देवाचं रूप घेऊन ह्यो वेतोबा नाही, तर तुमच्या गावातल्या जंगलात जो खरो मागोबा तोच वेतोबा, आणि परवा जो झोळकांचा किंग कोबरा गावला 11 कोटी तो खरो राखणदार असा. आणि ह्या अशा पद्धतीने जी आपली लोकसंस्कृती आहे, आपली जी जीवनशैली आहे, त्या जीवनशैलीवरती अशा पद्धतीने आपण अवेअरनेस प्रोग्राम्स आपल्याला घ्यायचे आहे इन फ्युचर. आणि मी म्हणेन आज तुम्ही इथे बसलेले माझ्यासाठी प्रेक्षक नाही आहात, तर तुम्ही खऱ्या अर्थानं कोकणातले कार्यकर्ते आहात, राजकीय कार्यकर्ते नाही, तर या संघटनेसाठी, या कोकण वाचवा या चळवळीतला तुम्ही एक भाग आहात. तर याच्याकडे आपण एका वेगळ्या अँगलने बघू, याला एका वेगळ्या पद्धतीने आपण एक कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी जी आपली जी ताकद आहे ती वापरायचा आपण प्रयत्न करूया. आणि आपण कोणी कोकणातले पर्यटक नाही, आपण अशा पद्धतीने आम्ही मागे उपक्रम घेतला होता मातीची घरं वाचवा. खरं तर बरीच जण आज इथे येऊन मला पर्सनली कॉन्टॅक्ट करून म्हणतात की कोकणात मला मातीचं घर बांधायचं आहे, पण त्यांच्या कोकणाच्या जीवनशैलीशी काही अभ्यास नसतो. खरं आपण हायवेच्या बाजूला जमीन घेतली आणि मातीचं घर बांधलं म्हणून तुझं घर टिकत नाही, आता जितकी गरमी जाते तितकीच गरमी जाते. त्यामुळे जी घरं आमची पूर्वजांनी बांधली त्याला एक जॉग्राफिकल लोकेशन आहे, ती बांधण्याची जी पोझिशन ठरवली जॉग्राफिकली ती खूप आधी ठरवलेली आहे. त्यामुळे नवीन जे तुम्ही जमिनी घेता ते सगळे डोंगर बोलके झालेली जमिनी आणि मातीचं घर बांधताना पहिल्या पावसात आज भिंती त्याच्या पडते. त्याच्यामुळे हे जे सायन्स आहे ते सायन्स ऑलरेडी आपल्याकडे आहे, ते आपल्याला टिकवण्याची गरज आहे आणि त्याला संवर्धन हाच शब्द वापरण्याची गरज आहे. नवीन काहीतरी आम्ही कोकणात घरं बांधलं म्हणून त्याला आपण संवर्धन म्हणता येणार नाही. त्याच्यात तुम्ही अजून हे रिअल इस्टेटची लॉबी वर याच्यात पुस्तक आम्ही म्हणता की तुमका आम्ही मातीची पण घरं बांधून देतो, पण तुम्ही कोकणात यावा आपल्याला असा म्हणजे तुमका 2 लाख ह्या परवडल्या तर 5 लाख का बांधून देतो, पण कोकणात तुम्ही यायचा नक्की यायचा, पैसे घेऊन यायचा खूप. आणि हा अशा पद्धतीने जे काही विकास चालला आहे त्या तो डोक्यात ठेवून आपण कन्झर्वेशनचे काम करायला पाहिजे. आपण पेट बनता कामा नये, स्वार्थी बनता कामा नये, आपण फक्त माझा मी शाश्वत जगतो ह्या मेंटॅलिटी मध्ये राहता कामा नये. तुमच्या 1 एकर जमिनीच्या बाहेर जे कोकण आहे ते उद्ध्वस्त होत असताना तुम्ही इथे शाश्वत जीवनशैली जगू शकत नाही. एंटायर इकोसिस्टीम वाचायला पाहिजे आणि कोकण ही देवराई म्हणून आपण जपायला पाहिजे. जाता जाता एवढंच सांगेन की इथे आपण रुपेश पाटकर सरांचं पर्यावरणीय बुद्धिमत्ता म्हणून पुस्तक ठेवलंय. हे पुस्तक जे आहे ते आपल्या जीवनशैलीतून आपण कशा पद्धतीने काही बरेच जण आम्ही काय करू बरं आंदोलन घेऊ काय तर नको बाबा, तो आंदोलन घेऊ नको, तू घराकडे बसन तुझी जीवनशैलीतून सुद्धा कार्बन इमिशन कमी करू शकतोस आणि हा अवेअरनेस स्वतः सुद्धा निर्माण करू शकतोस. तर त्याची माहिती देणारं पुस्तक आहे, ते सगळ्यांनी आवर्जून घ्या. हा काही 50 रुपये वडापावची कॉस्टच आहे, मोठीशी काय नाही, जम्बो किंग वडापाव तेवढ्या रुपयात मिळतो सावंतवाड. तर ह्या पलीकडे जाऊन सांगेन की याच्या काही फ्युचरचे काही आपले उपक्रम होणार आहेत. तर आपण इथे जे सगळे जमले आहात त्यांचा एखादा आपण ग्रुप करू किंवा त्या रिलेटेड माहिती आपल्याला मिळेल आणि सातत्याने आपण सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या भागामध्ये असे कार्यक्रम घेऊन तिथल्या युथ जनरेशन आहे, तरुण असतील, तरुणी असतील, त्यांना आपण जागरूक करूया. कोकण हे जगातलं आजच्या घडीतलं जगण्यासाठीचे बेस्ट प्लेस आहे. या गर्मीमध्ये सुद्धा आपण विदाऊट पंखा आपल्या घरी राहू शकतो, विदाऊट एसी जगू शकतो. आजही आपल्याकडे पाणी आहे आणि फार जरी क्लायमेट ब्रेकडाऊन जरी आपण म्हणत असलं तरी त्या क्लायमेटचे इम्पॅक्ट आपण आपल्या शाश्वत जीवनशैली टिकवून आपल्यापासून दूर ठेवू शकतो. अशी आज परिस्थिती कोकणात आहे. थोडंसं आशावादी राहूयात आणि असे उपक्रम सातत्याने घेत राहूयात. जर कोणाला अशा व्हॉलेंटिअरिंग उपक्रमांना सहभाग घ्यायचा असेल तरी तुम्ही या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊन तसे प्रोग्राम्स आम्ही तुम्हाला सांगत राहू. तुमच्या गावामध्ये कोणी शेतकरी असेल जे अशी जीवनशैली जगतात, त्यांना काही त्यांच्या जीवनशैलीतून हेल्प हवी असेल तर तसे तरुण, कारण मागे आम्ही एका घरकाचं घर रिपेअर करण्यासाठी माझ्याकडे 15 तरुण जे आज मला युट्यूब वरती फॉलो करणारे तरुण आहेत, ते मला युट्यूब वरती खूप छान दादा म्हणून कमेंट करणारे लोक, ते मला स्थानिक लेवलवर जेव्हा मी हात मारेन त्यावेळेस माझ्याबरोबर खळ्यात शान काढून सुद्धा योग हवे. तर त्या तरुणांची एक टीम बनते आहे, ते तरुण तुमच्याकडे येतील. आजी आजोबांचं कोकण आपल्याला ठेवायचं नाही, शेवटची पिढी म्हणून सिंपती घेऊन कोकण वाचवायचं नाही. जे आपण तरुण आहोत आणि आपणही शेवटच्या पिढीचं जीवनशैली स्वतः उतरवलं तर आपण शाश्वततेकडे जाऊ शकतो. तर त्यानुसार आपण असे जे कोणी आपल्या गावातील लोक आहेत त्यांना काम करू. एक दिवस आपण जमलो तर एक खळं करू शकतो, एखादी चांगली आपण वांगणी शेती करून देऊ शकतो, स्किल्स आपण शिकू शकतो. तो आपल्याला फुकटची भाकरी पण लिटरली आम्ही ज्या ठिकाणी जातो व्हॉलेंटिअरिंग करायला तिथे आपल्याला जेवण फ्री मध्ये मिळतं आणि आपल्या काही दुसऱ्या गावात जातो वगैरे. परवा तो व्हिडिओ केला ती जागा काय असा रे मका सांगशील का,
तर अशा पद्धतीने करण्यापेक्षा एक गावात तुमच्या जी माणसं आहेत तिथे आम्हाला बोलवा, व्हॉलेंटिअरिंग करता येईल, प्रोग्राम्स राबवता येतील, फक्त तुमची साथ असायला पाहिजे. याला फक्त एक भाषणाचा कार्यक्रम म्हणून घेऊ नका. ही एक ज्योत आहे जी आपण या आरपीडी हे ज्ञानाची ज्योत पेटवणारं एक विद्यालय आहे. इथून ती ज्योत आपण आपल्या प्रत्येकाच्या हृदयात नेहमी तेवढ ठेवूया आणि कोकणच्या शाश्वत कोकण ठेवण्यासाठी, शाश्वत विकासासाठी म्हणणार नाही, शाश्वत कोकण ठेवण्यासाठी आपण सगळेजण एक होऊया. आज आमचं कोकण बंदरांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. आमचं कोकण खाड्यांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. आमचं कोकण मंदिरांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. आमचं कोकण शिवप्रभूंच्या गडकिल्ल्यांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. परशुरामांची भूमी असलेली ही ओळख, 720 किलोमीटरचा प्रचंड हा चिंचोळा कोकणपट्टीचा प्रांत, निसर्ग सौंदर्याची एलाइडूट अफाट असलेला, शिवप्रभूंनी सगळ्यात जास्त प्रेम जर कुठल्या प्रांतावर केलं असेल तर ते कोकणावर केलं. शिवप्रभूंच्या आयुष्यातला सगळ्यात जास्त काळ जर त्यांनी कुठं व्यतीत केला असेल तर तो कोकणातच व्यतीत केला. शिवप्रभू कोकणाला नवनिधी म्हणायचे. सगळं सगळं संपन्न इथं आहे. ही संपन्नता वाढवणारा खासदार आम्हाला हवाय. पर्यटनाच्या क्षेत्रात भरारी घेणारा, त्यासाठी पावलं उचलणारा खासदार आम्हाला हवाय. खासदार विनायकजी राऊत कोकणसाठी त्या तळमळीनं काम करतात. खरं तर कोकणी माणसानं शिवसेनेवर प्रचंड प्रेम केलंय आणि शिवसेनेनं सुद्धा कोकणावर प्रचंड प्रेम केलंय. हे नातं अखंड आणि अभेद्य राहिलं हवं. सगळ्यात महत्वाची आवश्यकता आहे तिथे 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्याच्या भवितव्यासाठी निश्चितपणे आपण खासदार विनायकजी राऊत यांच्या मशाल या चिन्हाचं बटन दाबाल आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल याची मला खात्री आहे. पण एक गोष्ट लक्षात असू, एकदा एका जंगलचा राजा असणाऱ्या सिंहाला प्रचंड भूक लागली. पण सिंह जरा आळशी, स्वतः जाऊन शिकार करावी असं जमायचंच नाही त्याला. मग त्यांनी कोल्ह्याला जवळ बोलावलं, म्हणला प्रचंड भूक लागली, जरा कोळ्या मांसाची व्यवस्था कर. कोल्हा निघाला भटकत भटकत. तेवढ्यात त्याला एक गोळं हरिण दिसलं. कोल्हा त्या हरणाजवळ गेला, म्हटला जंगलचे राजे सिंहाने तुला बोलावलंय. हरिण म्हणला का? अरे त्यांच्या मनात असं आलंय की तुला जंगलचा राजा करावं. हरिण म्हणला काहीतरी काय सांगतोय? अरे म्हणचं कशाला सांगतो, जे सिंह राजाने सांगितलंय ते सांगतोय, तुला जंगलचा राजा करायचंय, चल. ते भोळं हरिण निघालं कोल्ह्याबरोबर सिंहाकडं. जसं सिंहाच्या टप्प्यात ते हरिण आलं, सिंहानं झडप टाकली आणि त्या हरणाचा कान खचकन तोडला. जीव वाचवत हरिण तिथनं निसटला, वेगात पसार झाला. पण कान तुटलाच. पाठोपाठ कोल्हाही पळत चुकला. हरिण म्हणला काय रे, तुझ्यावर विश्वास ठेवलाही चुकलं का? मेलोच असतो, नशिबानं वाचलो. तसा कोल्हा म्हटला तुझ्या लक्षात येतंय का? अरे म्हटला कान तोडला आणि काय लक्षात यायचं? अरे वेड्या, तुला जंगलचा राजा बनवायचा आहे. तो राजमुकुट तुझ्या डोक्यात व्यवस्थित बसावा म्हणून सिंहाने तुझा कान तोडलाय. तो खरं? मग काय सांगतो तुला, नाहीतर कान तोडायची काय गरज आहे? तुझ्या लक्षात आहे, तुझ्या भल्यासाठी चाललंय. अरे राजा करायचा आहे तुला, चल. सिंहाने बोलवलंय. हरिण परत बळी पडला, निघाला कोल्ह्याबरोबर सिंहाकडं. आता टप्प्यात जसं हरिण आलं, सिंहानं परत झडप मारली. हरणानं उडी मारली, पण शेपटी सिंहाच्या तोंडात सापडली, शेपटी तोडली. हरिण परत धपापतवून थोडं पडलं. कोल्हा पाठीमागून, तुझ्यावर परत विश्वास ठेवला आणि मी फसलो, खरंच फसलो. तसा कोल्हा म्हणला तुला कळत नाही का, तुला सिंहासनावर व्यवस्थित बसता यावं म्हणून तुझी शेपटी तोडली. तुला कळत नाही का, जंगलचा राजा बनवायचाय तुला. हरिण म्हणला खरं का काय? अरे मग वेडायस का तू? सिंहासनावर तुला व्यवस्थित बसताना पाहिजे, शेपटी अडचण ठरेल म्हणून सिंहानं तोडली ती. आता सिंहानं कोल्ह्याला आधीच निरोप दिला होता, हे बघ ते हिथं माझ्यापर्यंत येतंय पळून जातंय. आता एक काम कर, तू तिकडच त्याचा फडशा पाड आणि त्याचं लुसलुसीत मांस फक्त माझ्याकडे घेऊन ये. कोल्हा तसा हरणाला म्हणला चल जाऊ सिंहाकडं, जंगलचा राजा बनवायचा आहे तुला. हरिण बिचारा निघालं परत कोल्ह्याजवळ. अर्ध्या वाटेत गेलं, कोल्ह्यानं डाव साधला. त्या हरणाला तिथंच मारून टाकलं. त्या हरणाचा मेंदू त्या कोल्ह्यानं खाऊन टाकला आणि मग हृदय, फुफ्फुस, पाय बी बाकीचं सगळं घेऊन सिंहाकडे आला. सिंहानं ते मांस बघितलं आणि विचारलं अरे पण यात त्याचा मेंदू कुठं आहे? तसा कोल्हा म्हटला
2 वेळा लचके तोडल्यावर सुद्धा जो तिसऱ्यांदा तुमच्याकडे यायला तयार होतो त्याला मेंदू असेल असं तुम्हाला वाटतं का? अहो, त्याला मेंदूच नव्हता. 2014ला आमचा कान गेलाय, 2019ला आमची शेपटी गेली, आता 2024ला लोकशाहीचा प्राण घालवू नका. विकास हवा असेल तर भाजपला आणि मला निवडून द्या. अहो, 35 वर्षे या कोकणाची सत्ता तुमच्याकडे होती, तुम्ही काय दिवे लावलेत? फक्त राणे परिवाराचा फायदा केलात, राणे परिवाराचा फायदा बघितलात, विकास केलात. एक मेडिकल कॉलेज असेल, हॉटेल असेल, एखादा बजाजचा शोरूम असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या स्वतःच्या कुटुंबाचा फायदा केलात. तुमचा टिल्ल्या ज्याला तुम्ही आमदार केला तो या इथे नांदगावला सभा घेऊन सांगतो ग्रामपंचायतीला की तुम्हाला मतदान नाही केलं तर तुम्हाला आम्ही निधी देणार नाही. अरे, तुझ्या बापाचा निधी आहे का राणे परिवाराची इस्टेट आहे? हे महाराष्ट्र शासन आहे आणि इथे बसलेल्या प्रत्येकाच्या खिशातून जो टॅक्स जातो त्यातून हा निधी उभा राहतोय आणि याच्यावर या सर्वांचा अधिकार आहे. आणि तो निधी कसा आणायचा तो आम्हाला माहिती आहे. बरेच आता इलेक्शनला एकतर उशीर झाल्यामुळे, उमेदवार उशीर झाल्यामुळे त्यांची अजून काय घडी बसत नाहीये. पण मला इथे पोलीस मित्र पण आलेले आहेत, त्या पोलीस बांधवांना पण सांगायचंय की तुम्ही जरा जास्त लक्ष द्या. बऱ्याच ठिकाणी आमच्या कानावर येत आहे की आता त्यांनी पुन्हा दमबाजी करायला सुरुवात केलेली आहे. पण ही राडेबाजी आदरणीय विनायक राऊत साहेबांनी 10 वर्षापूर्वीच मोडून काढलेली आहे. दहशतवाद संपवलेला आहे आणि इथला आता प्रत्येक कोकणातला नागरिक हा जागरूक आहे. तेव्हा अरेला कार्य करायची ताकद आमच्यामध्ये आहे. एका जरी कार्यकर्त्याला कोणी दम दिला आणि कोणाच्या घराकडे वाकडी नजर बघितली तर लक्षात ठेवा, गाठ आमच्याची आहे. आज खास तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वांना कशा प्रकारे फोडण्यात आलेलं आहे, कशा प्रकारे त्यांना फसवणे, त्यांच्या असलेल्या बलाढ्य जे सामर्थ्यवान नेते असतील किंवा जे त्यांना अडचणीचे असतील अशा नेत्यांना ईडीची आणि NIAची EOWची धमकी देऊन त्यांना घेण्यात आलेलं आहे. पण त्याच्यामुळे न घाबरता जे निष्ठावंत आमच्यावर राहिलेले आहेत पक्षाबरोबर ते आपण सर्वजण आहात आणि त्याच्यात आज विनायक राऊत साहेब आहेत. आज प्रत्येक ठिकाणी सगळीकडे सांगितलं की जगातला सर्वात मोठा पक्ष हा मोदींचा पक्ष. आणि एवढे जर तुम्ही सामर्थ्यवान आहात, एवढे जर तुम्ही लोकमत केलंय, एवढे जर तुम्ही विकास केलाय, मग तुम्हाला इतर पक्ष का फोडावे लागतात? इतर पक्षातले उमेदवार का उभे करावे लागतात? भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे उमेदवार नाहीयेत. उमेदवार जे उभे केले त्यातले 145 उमेदवार हे इतर पक्षातून आलेले उमेदवार उभे केलेले आहेत. भारतीय जनता पक्षाकडे संघटन नाहीये, भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व नाहीये आणि म्हणूनच हे मोदी आणि शाह आणि यांची टीम ही इतर पक्षातल्या नेत्यांना ब्लॅकमेल करून त्यांना दबाव टाकून आपल्याकडे येत आहेत. पण आज तुम्हा सगळ्यांना मी एकच सांगतो मित्रांनो, घाबरायची गरज नाही. आज आपल्याला पुन्हा एकदा इन्कलाब करायचा आहे, पुन्हा एकदा क्रांती घडवायची आहे आणि आपल्या देशाचं लोकशाही आणि संविधान हे अबाधित ठेवायचं आहे. बाबासाहेबांनी दिलेली आपली घटना आपल्याला अबाधित राखायची असेल आणि आपलं व्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला मशाल निशाणीला मतदान करावं लागेल आणि आपल्याला विनायक राऊत साहेबांना विजयी करावं लागेल. इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना चांगल्या प्रकारे मतदान करून पुन्हा एकदा आपल्या देशाचं लोकशाही आणि स्वातंत्र्य अबाधित ठेवूया. एवढं बोलून माझ्या 2 शब्द. याचं उत्तर कोकणी जनतेला दिलं पाहिजे. येऊन नुसतं काहीतरी बोलत राहायचं, गद्दार म्हणत राहतात. गद्दार ही वैचारिक गद्दारी असते. आपल्या वडिलांचे विचार सोडणे, हिंदुत्वाचे विचार सोडणे, याला आम्ही तुम्हाला कधी गद्दार म्हटलं नाही. आम्ही शांतपणे तुम्हाला सांगितलं की आपण मूळ महायुतीबरोबर जाऊया,
आपण एकत्र व्यवस्थित महाराष्ट्राचा विकास करूया. तुम्ही संघर्ष करत राहणार आणि त्याच्यासाठी महाराष्ट्राचं नुकसान करायचं हे आम्हाला मान्य नाही. असं आहे की नेहमी पॉलिटिकल इश्यूज घ्यायचे आणि त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजायची. याच्या पलीकडे काय घडतं आहे याचा विचार केला पाहिजे. 2.5 वर्ष ज्यावेळेला तुम्ही महाराष्ट्रामध्ये सत्तेवर असता त्यावेळेला तुम्ही जनतेसाठी काय केलं याचं उत्तर महाराष्ट्राला द्यायला लागतं. शेवटी आम्हाला कोकणचा स्वाभिमान आहे. आम्हाला आमच्या भागाची प्रगती झालेली पाहिजे आणि ती तुम्ही घडवू शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. काजूचं धोरण होतं, 2.5 वर्षामध्ये साधी मंजुरी तुम्ही देऊ शकला असता, त्याला हातसुद्धा नाही लावला. कोकणच्या विकासाचं एक प्रमुख माध्यम हे काजू आहे. मग तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष का केलं? कोकणी मनुष्य नेहमी बाळासाहेबांच्या मागे राहिला आणि 2.5 वर्षामध्ये तुम्ही साधी फाईल उघडू शकला नाही. 2.5 वर्षामध्ये कबुलातदार गावकरला तुम्ही स्टे दिला, 2.5 वर्ष त्या ठिकाणी तुम्ही तो उठवला नाही. मग कोकणी माणसांनी तुमच्यावर का राहावं? शेवटी मी विकासाबरोबर राहावं की तुमच्यासारख्या राजकारण करणाऱ्या व्यक्तीबरोबर राहावं हा प्रश्न आहे. मी तुमच्याबद्दल कधी वाईट बोललेलं नाही. तुमच्याबद्दल नेहमी आदर ठेवलेला आहे, आदर आहे आणि तो तसाच राहील. परंतु हे चुकीचं आहे आणि जे तुम्ही बदनामी करता लोकांची, काय पुरावे आहेत तुमच्याकडे? कोणी घेतलेत पैसे? कोणाला म्हणता खोके? कोणाला म्हणता गद्दार? मी तुमच्याकडे आलो होतो ही वस्तुस्थिती आहे की नाही? मी तुम्हाला सांगायला आलो होतो की आजसुद्धा आपण शिंदे साहेबांना बोलवून घेऊया, काय गैरसमज असतील दूर करूया आणि आपण मूळ विचारधारेबरोबर राहूया. तुम्ही मूळ विचारधारेबरोबर राहायला तुम्ही स्वतः तयार होता. मग आता काय बिघडलं? नेमकं तुम्ही केलं तर ते बरोबर आणि दुसऱ्यांनी केलं तर ते चूक, अशी भूमिका कृपया ठेवू नका. शिवसैनिकांना खरं काय ते सांगा. खरं काय घडलं महाराष्ट्रामध्ये की तुम्ही जाणार होता BJP बरोबर. कदाचित पवारसाहेबांच्या प्रेशरखाली तुम्ही जाऊ शकला नाही, पण ती वस्तुस्थिती सांगा. आम्हाला बदनाम विनाकारण करू नका. आणि जे काय आहे आजसुद्धा तुम्हाला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उघड अपमान होतो आहे काँग्रेसमध्ये. तुम्ही त्याची उत्तरं देऊ शकत नाही. आम्हाला कल्पना आहे की तुमची काय अडचण असेल, परंतु मग तुम्ही मुद्द्यांवर बोला ना. महाराष्ट्राच्या विकासाबद्दल बोला, महाराष्ट्राच्या विकासासाठी तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल बोला. की मोदींनी दिलेली लस आपण सगळ्यांपर्यंत पोचली इथपर्यंतच ते मर्यादित राहील, ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. शेवटी काही काळ करोनामध्ये गेला, पण त्यापूर्वीच्या काळामध्ये काय होतं ह्याचासुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि त्याच्यामुळे ज्या प्रकारे आदित्यजी बोलतात, ज्या प्रकारे आरोप केले जातात, याने दुसरा एखादा जर कमजोर मनुष्य असेल तो आत्महत्या करू शकतो. शेवटी माणसाची तत्त्वं असतात, तत्त्वासाठी मनुष्य भांडत असतो. ती तत्त्वं जर तुम्ही बाजूला ठेवली, आज तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे, तुम्ही नाही म्हणून सांगता. तुमच्या आजूबाजूला कोण माणसं आहेत? विचार करा ना. हिंदुत्व ही एक विचारधारा आहे. हिंदुत्व हा धर्म नाही. हिंदुस्थानमध्ये राहतो तो हिंदू, ही व्याख्या बाळासाहेबांनी केलेली आहे. आणि मग हिंदुस्थानच्या भूमीशी जो एकनिष्ठ आहे तो हिंदू आणि जो एकनिष्ठ नाही तो हिंदू नाही, हीच बाळासाहेबांची व्याख्या होती. ती व्याख्या घेऊन तुम्हाला सुद्धा पुढे चालायला लागेल. परंतु हे करत असताना भारताचं कल्चर, भारताचं हिंदुत्वाचं एक वेगळं असं एक कल्चर राहिलेलं आहे, जे जगासमोर गेलं. योगाच्या निमित्ताने गेलं, भारतीय विचारसरणीच्याबद्दलचं गेलं, भारतातल्या शांततेबद्दल गेलं. म्हणून जगभरामध्ये भारताला मान मिळायला लागला. आज आपली मुलं परदेशामध्ये पाहिजेत अशी परदेशातली लोकं म्हणायला लागली. मग तो रोजगार निर्माण झाला. तो रोजगार कोणी निर्माण केला? मोदीजींच्या विचारामुळे झाला ना तो. आज महाराष्ट्राने जर्मनीबरोबर करार केला 4 लाख मॅनपॉवर पुरवण्याचा. कशा रीतीने झाला आहे तो करार? कारण ही जी आपलं हिंदुत्वाची विचारसरणी आहे, हे भारताचं जे कल्चर आहे हे जगासमोर गेलं. आणि म्हणून अनेक देशांनी आपल्याबरोबर करार केले. ते इंडस्ट्रीच्या संदर्भातले असतील, ते मॅनपॉवरच्या संदर्भातले असतील. आणि सर्वात तरुण देश आहे. आपण आपल्या युवकांना शिकवलं पाहिजे कशा रीतीने परदेशामध्ये काम करायचं, त्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत. आज तुम्ही काय करताय? आज तुम्ही केवळ बदनामी करत फिरताय. आणि म्हणून हे चुकीचं आहे. ज्याला तुम्ही येऊन जाल त्यावेळेला मलासुद्धा एक मार्ग मोकळा होईल की काय महाराष्ट्रामध्ये घडलं, काय शिवसेनेमध्ये घडलं, ह्याचं एक त्रयस्थ म्हणून ह्याचं ॲनालिसिस करण्याचं. कारण मी काय वारंवार तुमचे शिवसैनिक म्हणतात पक्ष बदलले, किती वेळा पक्ष बदलले, तुम्ही ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. काँग्रेसमध्ये फूट झाली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही महाराष्ट्रामध्ये 2 पक्ष झाले. त्याच्यामध्ये कुठल्या पक्षावर राहावं हा ऑप्शन ज्या त्या माणसाचा होता, त्याला पक्ष बदलणं म्हणत नाही. शिवसेनेमध्ये वैचारिक फूट झाली
आणि मी बाहेर कसा पडलो, मी राजीनामा, माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन बाहेर पडलेलो होतं आणि मग मी कुठे जावं हा ऑप्शन माझ्याकडे होता. मी भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकलो असतो. बाळासाहेबांच्या विचारामुळे मी शिवसेनेबरोबर आलो आणि शिवसेनेमध्ये फूट पडली तर तुमच्याबरोबर राहावं की एकनाथ शिंदेजींच्याबरोबर राहावं हा ऑप्शन ज्यावेळेला होता त्यावेळेला मी तुमच्याकडे येऊन त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न केला. शेवटी वापरा आणि फेकून द्या ही तुमची नीती आहे आणि ती नीती योग्य नाही. कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, तो जनतेमध्ये काम करून मोठा झालेला असतो. त्याने मी तुमच्या पक्षामध्ये येण्यापूर्वीसुद्धा आमदार होतो, पक्षामध्ये आल्यानंतरसुद्धा आमदार आहे आणि जनतेने मला पाठिंबा दिला तर पुढेसुद्धा मी आमदार राहीन. परंतु आमदार होणं हे एकमेव उद्दिष्ट नाही. मी जनतेसाठी जे काम केलं आहे, कोकणच्या विकासासाठी जे काम केलेलं आहे, कोकणच्या विकासाला नवीन गती देण्याचं काम हे घडणार आहे. जे आज जर्मनीला मुलं जाणार आहेत तो सगळा करार मी केलेला आहे. आम्हाला एवढी आपुलकी असते आपल्या मुलांच्याबद्दल, मुंबईबद्दल एवढी आस्था असते, तिथल्या कोळीवाड्यांच्याबद्दल एवढी आस्था असते, तिथल्या गरीब लोक जी अनेक वर्ष चाळीमध्ये राहतात त्यांच्याबद्दल एवढी आस्था असते, म्हाडामध्ये राहणाऱ्या इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांची आस्था असते. कारण त्याच्यातली 30-40-50% लोक कोकणातली आहेत, माझ्या महाराष्ट्रातली आहेत, ती मराठी माणसं आहेत. तुम्ही त्यांना सोडून दिलं, आम्ही नाही सोडून दिलं. आणि म्हणून राजकारणाबरोबर राजकारण असतं, चुकीचं राजकारण आणि माझ्याबरोबर राहणार नाही त्याला मी संपवणार असं करू नका. सगळ्यांना चांगली वागणूक द्या. राणे आणि मी एका विकासाच्या अजेंड्यावर एकत्र आलेलो आहे. त्याच्यामुळे राणेसाहेबांकडे आज जे डिपार्टमेंट आहे त्यांनी कोकणचा कायापालट होऊ शकतो. ते मनापासून कोकणी माणसासाठी काम करत आहेत. ह्या अशा वेळेला कोकणी अस्मितेचा हा प्रश्न आहे. तुम्ही कधी कोकणाकडे बघितलं नाही. आम्हाला आमच्या अस्मितेची दखल आम्हाला घ्यायला लागेल. आमच्याकडे पर्यटन आहे. काय केलं? तुमचे पुत्र पर्यटन मंत्री होते 2.5 वर्ष. काय केलं कोकणासाठी? सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. काय केलं पर्यटन जिल्ह्यासाठी? सत्तेमधला 2 नंबरचा पक्ष हा शिवसेना होता, पण यांना इतक्या पद्धतीचा सत्तेमधला माज आला. यांना असं वाटलं की बाकीच्यांची जसे आम्ही घरामध्ये जाऊन छोटी छोटी घरं फोडली, त्यांची घरं उद्ध्वस्त केली, तशाच पद्धतीनं शिवसेनेचं उद्धव बाळासाहेबांचं राजकीय घर आम्ही उद्ध्वस्त करू असं त्यांना वाटलं. जशी कावळ्या चिमण्याची गोष्ट सांगितलं तशी दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. गरुड तुम्हाला माहित आहे, गरुड हा गरुड वळवळणाऱ्या सापावर जर त्याची नजर पडली तर त्याला सुद्धा आपल्या नख्यांमध्ये पंजांमध्ये घेऊन जातो. भल्या भल्याना मग तो ससा असू दे नाही तर आणखीन कोण असू दे त्याला सहज पकडून जातो. त्या गरुडाच्या नादाला लागायला कोण बघत नाही. पण कावळा असा आहे, कावळा असा आहे, तो गरुडाच्या पाठीवर बसतो. तो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि त्याच वेळेला तो गरुडाच्या मानेचा चावा घ्यायला बघतो. गरुड हालचाल करत नाही, गरुड काही बोलत नाही. कावळा प्रयत्न करतोय पाठीवर बसले आहे आणि त्याच वेळेला गरुड एक झेप घेतो, भरारी घेतो आणि तो उंच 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 इतका उंच उंच जातो की जो कावळाला वाटत होतं की मी गरुडाच्या मानेचा घोट घेईन, मी गरुडाला या ठिकाणी मारेन, तो कावळा श्वासोश्वास करता तडफड करायला लागतो. त्याला श्वासोश्वास घेता येत नाही आणि मग तो तडफडून खाली पडतो. भारतीय जनता पार्टीचं देखील तेच झालंय. त्यांना कळलं नाही. त्यांना वाटलं उद्धव साहेब साधे आहेत, भोळे आहेत, सौम्य आहेत. पण हा वाघाचा बच्चा आहे, हा गरुड आहे. या गरुडाच्या मानेला चावा घेण्याचा प्रयत्न भाजपाने केला आणि आज भाजपा 400 पार नाही तर तडीपार व्हायची वेळ आली. या गरुडानं त्यांना ते तडीपार केलंय. या गरुडानं त्यांना तडीपार केलंय. कोणाच्या नादाला तुम्ही लागलात याचा विचार केलात नाही. मी मगाशी सांगितलं की सगळा बहुतेक महाराष्ट्र मी पादाक्रांत केला. आज मी कोल्हापुरातून आलोय. लाजा वाटत नाही ना. हे जे गेले ते सांगत होते की नरेंद्र मोदींचा फोटो लावून आम्ही निवडून आलो, नरेंद्र मोदींचा फोटो लावून शिवसेनेचे आमदार निवडून आले. मागच्या एका सभेमध्ये मी सांगितलं होतं, मी जाहीरपणे सांगतोय की निवडणुका केव्हाही येऊ द्या, उद्धव साहेब नरेंद्र मोदींचा फोटो कधी बी बॅनरवर लावणार नाहीत. पण तुम्ही जर खऱ्या बापाची औलाद असाल, थोडी तरी लाज लज्जा तुम्हाला असेल तर तुम्ही आमच्या हिंदुराज सम्राटांचा फोटो लावू नका. काल कोल्हापुरामध्ये देशाच्या पंतप्रधानांची सभा होती आणि एका बाजूला माझ्या सभा होत्या. जिकडे तिकडे मी बघितलं तिथं आमच्या कुठल्याही बॅनरवर पंतप्रधानांचा फोटो नव्हता. पण असा एक बॅनर नाही की हिंदुराज सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा बॅनर नाही.
मला तुमचा फोटो लावून आम्ही मतं घेतली असं तुमचं म्हणणं आहे ना? तुम्हाला संधी आली होती, तुम्ही बाळासाहेबांचा फोटो लावायला नको होता, फोटो लावायला नको होता. आणि म्हणून मित्रांनो, अनेक मुद्दे, अनेक अनुभव हे मी तुमच्यासमोर कथन करू शकतो. ही निवडणूक कोण निवडून येतो आणि कोण जिंकतो एवढ्या पुरेशी ही निवडणूक मर्यादित नाही. तर मी मगाशी सांगितलं, उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणाची जागा आहे ही न बघता शिवसैनिक पेटून उठलाय, शिवसैनिक चवताळून उठलाय, शिवसैनिक प्रतिशोध घेतोय की आमचा पक्ष कुणी चोरला, आमचा पक्षाचं नाव कुणी चोरलं, आमचं निशाणी धनुष्य बाण कुणी चोरली आणि आमच्या शिवसेना प्रमुखांना कुणी चोरलं, याचा प्रतिशोध शिवसैनिक घेत आहेत, याचा प्रतिशोध शिवसैनिक घेत आहेत. आणि म्हणून हे 400 पार वगैरे किंवा 45+20 हे सगळं विसरून जा. पण ही निवडणूक आहे, ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये काळजी घ्या. कोणी काही चर्चा घडवेल, कोणी काही बोलेल, पण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे नेहमी शिवसैनिकांचा उल्लेख करताना गौरवानं नेहमी म्हणायचे की शिवसैनिकांच्या नादाला लागू नका. शिवसैनिक म्हणजे मदावर बसलेल्या मदाच्या पोळ्यावरच्या मधमाशा आहेत. त्या जोपर्यंत शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत, पण ज्याला कोणाला खुमखुमी आली असेल त्यांनी फक्त त्या मधाच्या पोळ्यावर एक दगड मारून बघावा, त्या माशा त्याची काय अवस्था करतात ते बघावं. हे नेहमी शिवसेना प्रमुख सांगायचे, त्या मधावरच्या पोळ्यावरच्या बसणाऱ्या तुम्ही माशा आहात, मधमाशी चाखणाऱ्या तुम्ही माशा आहात. मधमाशी फुलातला मध घेऊन येऊन त्या ठिकाणी निर्माण करणारं पोळं तुम्ही माशा आहात. परंतु माशा 2 प्रकारच्या असतात, तेवढंच फक्त तुम्हाला मी सांगतो. माशा 2 प्रकारच्या असतात. मधाच्या पोळ्यावर बसणारी माशी ही कधी घाणीवर बसत नाही. ती माशी जरी असली तरी ती घाणीवर बसत नाही, आणि घाणीवर बसणाऱ्या माशीला मधमाशाच्या पोळ्या जवळ करत नाही. तुम्ही मधाच्या पोळ्यावरच्या माशा आहात, या घाणीवर बसायला कुणीही जाण्याचा चूक करू नका, कुणीही चूक करू नका. अशा प्रकारची विनंती करतो. विनायक राऊतांबद्दल मी काय बोलायला पाहिजे, विनायक राऊतांबद्दल मी काय सांगायला पाहिजे? स्वतः अनुभवतात, स्वतः बघतात, स्वतः ऐकतात. हे सगळं तुमच्या काना नाका डोळ्यांनी जी गोष्ट तुम्ही अनुभवतात त्याच्याबद्दल मी फार काही सांगणार नाही. पण आज गाडीतून येत असताना, कोल्हापूरतून प्रवास करत असताना उद्धव साहेबांनी एक क्लिप पाठवली, तेवढी पुन्हा मी ऐकली. मला सोशल मीडियाच्या आमच्या लोकांना विनंती आहे की ह्या क्लिप्स व्हायरल करा. 30 सेकंदाच्या आहेत, 45 सेकंदाच्या आहेत, फार नाहीत. त्या क्लिपमध्ये बाकी सगळ्या महाराष्ट्राच्या देशाच्या व्यथा काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, हे दुष्टांचं सरकार, हे अहंकारी सरकार, हे दोस्तीला न जागणारं सरकार, हे महिलांचा आदर न करणारं सरकार, आदर तर सोडा, अपमान ठाई अपमान करणारं सरकार. वेळ कमी आहे ना तर चंद्रपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून मणिपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली सुद्धा घटना सांगितली असती, पण सांगत नाही. आणि म्हणून त्या क्लिपमध्ये हे सगळे विषय थोडेफार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या व्यथा मांडत असताना त्या गाण्यामधली असेच 2 शब्द आहेत, हे सरकार कोण बदलणार. म्हणजे तरुण असतील, महिला असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, सीमेवर लढणारे जवान असतील, हे अतिशय कळवळीनं, वेदनेनं, हताशपणे प्रश्न विचारतायत, हे सरकार कोण बदलणार. त्याच्यावर उद्धव साहेब उत्तर देतात, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार. त्याचा शेवट सांगतो, त्याच्यामध्ये पुन्हा तरुणी विचारतात की हे सरकार कोण बदलणार. त्यावेळेला उद्धव साहेब ठामपणे सांगतायत, शब्दामध्ये आश्वासकता आहे, शब्दामध्ये निश्चित स्वरूपाचा अशा प्रकारचा विश्वास आहे, विश्वासघात नाहीये, खोटा आशावाद नाहीये. तर तिथं सांगतात उद्धव साहेब की हे सरकार कोण बदलणार, मशाल पेटणार, घाबरू नकोस आणि सरकार बदलणार. मशाल पेटणार आणि सरकार बदलणार. ह्या माझ्या मुस्लिम भगिनींपासून सगळ्या जाती धर्माची लोक इथं ज्या विश्वासानं उद्धव साहेबांना ऐकण्याकरता आलेत, ज्या विश्वासानं उद्धव साहेबांच्या प्रचंड सभेमध्ये बसतात, हेच तुझ्या हे सरकार बदलणार आहेत. आणि हे सरकार बदलणार म्हणजे विनायक राऊतांना निवडून देऊन एक खासदार या ठिकाणी निवडून आणणार. त्यामुळे बाकीच्यांचे कोणाचा विचार करण्याची गरज नाही. आता मी 2-4 फटके काय मारत नाही म्हणून सगळे जरा शांत आहेत.
पण विनायक राऊतांनीच मला सांगितलं नको रे बाबा फटकारे मारू असं तुझा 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 त्यांनी मला असं सांगितलं की तुमचा एखादा फटकारा बसला तर पोटनिवडणूक लागायची अशी अवस्था आहे. कारण मध्य प्रदेशमध्ये एक पोटनिवडणूक लागली काल 89 जागांकरता मतदान झालं तर ती एक जागा कॅन्सल झाली म्हणजे 88 ठिकाणीच मतदान झालं आणि म्हणून विनायक राऊतांना मला खासदार बघायचं आहे पोटनिवडणूक करायची नाही म्हणून मला तुम्हाला काय म्हणायचं समजलं का नाही समजलं. आणि म्हणून घ्या हातामध्ये मशाल या हातामध्ये मशाल घ्या ती मशाल प्रज्वलित करा 7 तारखेला कुणीही न बोलवता कुणीही निमंत्रण न देता कुठलीही व्यवस्था न करता स्वतःहून अशाच लाखोच्या संख्येनं मतदान केंद्रावर जा आणि 3 नंबरला विनायक राऊत यांच्या नावासमोर मशाली निशाणी आहे तिचं बटन दाबून हातामध्ये मशाल घेऊन विजयाची तुतारी फुंका अशा प्रकारचं आव्हान करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. साहेब मला अभिमान आहे आपण ज्या पद्धतीने माझ्यावर विश्वास ठेवत आलात. बाळासाहेबांच्या नंतर सख्या भावापेक्षा जास्त प्रेम तुम्ही माझ्यावर केलात आणि मी तुम्हाला शपथपूर्वक शब्द देतो साहेब आजपर्यंत 2 वेळेला नगरसेवक बनवलात 2 वेळेला आमदार बनवलात 2 वेळेला खासदार बनवलात पण ह्या कोकणची सेवा करत असताना मला माहिती आहे हा कोकणचा परिवार विनायक राऊतचा नाही आहे हा कोकणचा परिवार हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचाच आहे आणि आपलाच तो आहे आणि आपल्या पुण्याईवरच विनायक राऊतचं ही राजकीय कारकीर्द सुरू आहे. त्यामुळे मागच्या 10 वर्षामध्ये कोकणवासियांनी सांगावं आपण तर आहातच 10 वर्षाच्या खासदारकीमध्ये ह्या कोकणच्या संस्कृतीला गालबोट लावणारं पाप विनायक राऊतने नाही केलं साहेब. 10 वर्षामध्ये ह्या कोकणची संस्कृती कोकणच्या संस्कृतीचं संवर्धन करावं देवधर्माच्या या कोकण भूमीचं ते पावित्र्य कायम राखावं आणि सामाजिक सेवेचं जेवढं करता येईल तेवढं काम ह्या कोकणमध्ये मी केलेलं आहे आणि म्हणूनच लेखाजोखाच्या माध्यमातून मी केलेलं काम लोकांसमोर आहे. संसदेमध्ये केवळ नामदारी खासदार न बसता किमान 108 वेळाला संसदेमध्ये मतदारसंघाचे प्रश्न राज्याचे प्रश्न लोकसभेचे देशाचे प्रश्न विनायक राऊतने मांडत असताना या कोकणमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असो कोकणला लागणारा CRZचा प्रश्न असो खासगी वनसंज्ञा असो हत्तीमुक्त मानगाव खोरे असो किंवा आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकण किनारपट्टीवर भूमिगत विद्युत वाहिन्या देत असतानाच रत्नागिरीचा विमानतळ सिंधुदुर्गचा विमानतळ त्याचबरोबर ह्या कोकणच्या पर्यटनाला वाव देण्यासाठी आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टी सहित सह्याद्री पट्ट्यामध्ये सुद्धा पर्यटनाच्या योजना लागू करण्याचा प्रयत्न आदित्यजींनी आणि तुम्ही केलात. दुर्दैवाने मध्ये आलेलं सरकार त्यानं हे कोकणचा द्वेष करणारे सरकार आहे. कोकणची भूमी ही सध्याच्या गद्दार गटाच्या मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांना सोन्याची कोंबडी वाटते आणि म्हणून अनेक प्रकारची संकट ह्या कोकणवर लादू पाहत आहेत. नुकतंच आता आमचा काजू आंबा ह्या बागायतदारांचा खूप मोठा प्रश्न साहेब या कोकणामध्ये आहे. काजूला हमीभाव मिळाला पाहिजे ही मागणी आपण करतोय पण विनायक राऊत मागणी करतोय म्हणून त्याला बासनात गुंडाळून टाकायची. आज आंबा उत्पादकांच्या समोर यक्ष प्रश्न राहिलेला आहे. हा संपूर्ण आंबा उत्पादक वाशी मार्केटमध्ये आपला काजू आंबा घालतात. काजू रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा एक दर्जेदार काजू आजपर्यंत हा काजू निर्यात होत होता परंतु या गद्दार सरकारने
भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सुद्धा कोकणच्या आणि कोल्हापूरच्या काजूवरची निर्यात बंदी अधिक कडक घातली, जे होत बंद करून टाकल्या आणि त्या बदल्यात आफ्रिका आणि टांझानियाच्या काजू देशात येऊ लागल्या। माझी मागणी आहे आपल्याकडे, आघाडीचं सरकार तर येणारच, आल्यानंतर पहिली काजूवरची निर्यात बंदी उठवण्यासाठी आपण शब्द टाकाल आणि त्याचबरोबर आमच्या कोकणच्या आंबा बागायतदारांना आधार देणारा वाशी मार्केटमधला एक चांगला कार्यकर्ता, केवळ आणि केवळ शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता, पानसरे नाव त्यांचं, त्यांना संजय पानसरे, केवळ आणि केवळ छोट्याशा शौचालयाच्या त्या गडबडीमध्ये त्यांना तुरुंगात टाकलं। आज आमच्या कोकणातल्या आंबा उत्पादकांचे जवळजवळ 100 कोटी रुपये हडप करण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलेलं आहे। आणि दुसरं महत्वाचं साहेब मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो, केवळ आणि केवळ पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातल्या 1635 गावावर ग्रामपंचायती हद्दपार करायच्या आणि परप्रांतीय भूमाफियांच्या इच्छेसाठी 1635 गावातील 6,42,000 हेक्टर जमीन ही सिडकोच्या ताब्यात द्यायची। त्याच्यामध्ये किनारपट्टी आहे, त्याच्यामध्ये जांबा दगडाचे खाणी असलेले गावच्या गाव आहेत आणि ह्या भूमिपुत्रांचा रोजगार हिसकावून घ्यायचा आणि परप्रांतीयांच्या ताब्यात घालायचं हे काम आता ह्या गद्दार सरकारने चालू केलेलं आहे। आम्ही त्याला विरोध करतोय, आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे, आमच्या कोकणच्या भूमीवर आम्ही सिडकोचा ब्रह्मराक्षस आम्ही येऊ देणार नाही म्हणजे नाही। आणि कोकणच्या भूमीचं रक्षण करण्याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोपवलेली आहे। आमचे भास्कर शेठ जाधव आहेत, राजन साळवी आहेत, आमचे वैभव नाईक आहेत, निष्ठावंत आम्ही कार्यकर्ते तुमच्यावर राहिलेलो आहोत। अजिबात घाबरून जाऊ नका। इंडिया आघाडीच्या माध्यमातून पुनश्च कोकण भगवामय कोकण करून दाखवण्याची शपथ आज या हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या कोकणवासियांच्या माध्यमातून देतो। आणि साहेब पुनश्च एकदा शब्द देतो, कोकणची सेवा हा विनायकरावचा धर्म आहे। कोकण हे मातोश्रीचा परिवार आहे, ह्याची जाणीव ठेवून कोकणच्या भूमीला कोणाची दृष्ट लागू देणार नाही। ही कोकणची भूमी सुरक्षित ठेवण्याचं वचन आज या ठिकाणी देतोय आणि आपल्या साक्षीने मतदारांकडे एकच प्रार्थना करतो, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आज नव्हे, जोपर्यंत या विनायकरावच्या कुडीमध्ये प्राण आहे तोपर्यंत विनायकराव मातोश्रीचा सेवकच आहे, तोपर्यंत विनायकराव कोकणचा सेवक आहे। त्या सेवकाला विजयी करण्यासाठी उद्धव साहेबांची ही मशाल, जगदंबेची मशाल, छत्रपती शिवाजी महाराजांची मशाल तुमच्या माध्यमातून विनायकरावला आशीर्वाद देण्यासाठी 7 मे रोजी त्याचा पुरेपूर वापर करा आणि पुन्हा एकदा विनायकरावला आशीर्वाद द्या। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला, उद्धव साहेब तू मागे पडो, उद्धव साहेब तू मागे पडो। आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे राज, आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे राज। महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा
महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की. माणसाच्या नात्याने मी तुम्हाला सांगतोय, तळमळीने सांगतोय की या वेळेला जसं कोरोनाचं संकट तेव्हा होतं आणि मी सांगत होतो की कोरोना आहे, त्या कोरोनापासून 2 हात लांब राहा, तसा त्याही पेक्षा मोठा भयानक धोका हा भाजपाच्या हुकुमशाहीचा आहे. या हुकुमशाहीपासून 2 हात लांब राहा. वादळं धडकली होती तेव्हा जी काय आपत्कालीन मदत केली होती ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती हे मला तुम्ही सांगा. होती की नव्हती? अगदी चिपळूणमध्ये सुद्धा मी आलो होतो, अगदी किनाऱ्यावरती सुद्धा गेलो होतो. याचा अर्थ असा की जे होणार नाही चंद्रावरती पूल, अगदी महाराष्ट्रामध्ये कुठेही गेला तर मी जाहीर सभेत विचारतो की 2 लाखापर्यंतची पीक कर्जाची माफी नाही मुक्ती ही जी मी केली होती तुम्हाला मिळाली होती की नव्हती? सगळे सांगतात मिळाली. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांसाठी 50,000 रुपये आम्ही द्यायला सुरुवात केली होती. यांनी गद्दारी करून सरकार पाडलं आणि ती खोडून टाकली. शेवटी ठळक पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. कोकणात उद्धव ठाकरेंची धडाडली तोफ. गद्दार सरकार कोकणला लुटायला निघालंय, विनायक राऊतांचा घणाघात. आणि कणकवलीत 8 दिवस पुरेल एवढा पाणीसाठा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साज लाईव्ह. धन्यवाद.